मस्त असा पाऊस पडतोय आणि गरम गरम पिठलं भाकरी खायची इच्छा झाली असेल तर आजची ही आपली रेसिपी नक्की पहा. रेसिपी पाहायला विसरू नका आणि झटपट पिठलं आणि भाकरी कसं बनवायचं ते पाहूया. सगळ्यात अगोदर इथं मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठामध्ये 1 कप पाणी घालून व्यवस्थित पीठ आपण हे मिक्स करून त्याची पेस्ट बनवून घेणार आहोत. तर इथं बघा छान अशा गुठळ्या या पिठातल्या आपल्याला मोडायच्या आहेत आणि ही मस्त अशी पेस्ट आपल्याला बनवायची आहे. आता पेस्ट आपण ही अशीच 1-5 मिनिटं ठेवूया आणि मिक्सीच्या जारमध्ये आपण मिरच्या घेऊयात 4 ते 5 आणि त्याचबरोबर जिरं इथं घेतलं आहे 1 मोठा चमचा आणि त्याचबरोबर लसूण घेतला आहे 2 मोठे चमचे आणि अगदी 1 TSP ओवा आणि थोडीशी कोथिंबीर ह्याची आता आपण पेस्ट बनवणार आहोत. तर इथं बघा अशी मस्त अशी पेस्ट जाडसर आपण इथं बनवली आहे. कढई ठेवलेली आहे गॅसवर गरम करायला. त्याच्यामध्ये मी 3 मोठे चमचे तेल ॲड केलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी ॲड करायची. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये जिरं घालायचं. जिरं छान असं फुटलं की मस्तपैकी 2 मोठे कांदे बारीक चिरलेले इथं मी घातलेले आहेत. कांदा आपल्याला छान असा ट्रान्सपरंट होईपर्यंत असा मस्त असा मोठ्या गॅसवर परतून घ्यायचा. तर ही जी मेन स्टेप आहे ती तुम्ही विसरू नका. अशा पद्धतीनं हाय फ्लेमवर जेव्हा आपण कांदा भाजतो त्यावेळेला एकदम मस्त भाजला जातो. आता इथं कांदा आपला छान ट्रान्सपरंट झाला आहे. त्याच्यामध्ये मिरच्याची जी आपण पेस्ट बनवली ती ॲड केलेली आहे. ती पेस्ट आता जेव्हा ॲड केली तेव्हा गॅसचा फ्लेम आपण स्लो करायचा आणि छान अशी पेस्टसुद्धा परतून घ्यायची. जर गॅसचा फ्लेम मोठा केला तर मिरच्यामुळे ठसका येईल. त्यामुळं आपल्याला गॅसचा फ्लेम स्लो करून मस्त अशा मिरच्याची पेस्ट ह्याच्यामध्ये भाजून घ्यायची. आता मिरच्याची पेस्ट भाजली की त्याच्यामध्ये 15 ते 20 कढीपत्त्याची पानं ॲड करायची आणि त्या पानांनासुद्धा छान असं परतून घ्यायचं. आता पानं आपण परतली की लगेचच त्याच्यामध्ये हळद ॲड करायची. हळद ॲड केली की लगेच त्याच्यामध्ये थोडंसं आपण हिंग ॲड केलेलं आहे आणि चवीनुसार आपण इथं मीठ ॲड करणार आहोत. आता ह्याला सगळ्याला आपण एकसारखं हलवून घ्यायचं. गॅस आपला इथं स्लोच फ्लेमवर ठेवलेला आहे. छान असं हलवून घेतल्यानंतर ज्या मिक्सीच्या जारमध्ये आपण पेस्ट बनवली त्याचमध्ये मी पाणी घालून ह्या पेस्टमध्ये पाणी ॲड केलं आहे. पाणी जवळजवळ 1.5 ग्लास इथं आपण ॲड केलेलं आहे. तर बघू शकता 1.5 ते 2 ग्लास पाणी इथं मी ॲड केलं आहे. ह्या पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची. पाण्याला उकळी आली की जी आपण बेसन पिठाची पेस्ट बनवून ठेवली होती ती इथं आपण ॲड करणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीनं सगळी पेस्ट मी ॲड केली. पेस्ट ॲड केल्यानंतर उलटण घेऊन आपण ही पेस्ट छान अशी हलवायची म्हणजे त्या पिठल्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. टू मीडियम फ्लेम गॅसचा आपण इथं ठेवायचा आणि हे जे पिठलं आहे ते छान असं शिजू द्यायचं. तर इथं बघा 5 मिनटं पिठलं शिजू द्यायचं आणि नंतर स्लो फ्लेमवर आपल्याला झाकण ठेवून 5 मिनटासाठी ठेवून द्यायचं. 5 मिनटं झालेली आहेत. पिठलं आपलं छान असं शिजलं आहे. पुन्हा आपल्याला ह्याला एकसारखं हलवून घ्यायचं म्हणजे पिठलं जे आहे ते छान असं शिजतं. तर हे बघा मी आता इथं मस्त असं हलवून घेतलं. आता हलवून घेतल्यानंतर आता आपण ह्याच्यावर 10 मिनटासाठी पुन्हा स्लो फ्लेमवर झाकण ठेवून हे पिठलं ठेवायचं. 10 मिनटं इथं झालेली आहेत. आपलं पिठलं जे आहे ते खूपच छान पद्धतीनं शिजलं आहे. ह्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. एकदम परफेक्ट शिजलेलं आहे आणि परफेक्ट टेक्स्चरसुद्धा इथं आहे. जर तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा ॲड करू शकता. पण पाणी आपल्याला इथं गरम करून ॲड करायचं आहे. आता इथं एकसारखं मी हलवून घेणार आहे. गॅस अजून चालूच आहे. गॅस चालू ठेवूनच आपल्याला पुन्हा याला 5 मिनटं परत शिजवून घ्यायचं आहे आणि ह्या वेळेला आपण इथं कोथिंबीर घालायची. कोथिंबीर छान अशी घातल्यानंतर हलवून घ्यायचं आणि छान असं पिठलं हलवलं की पुन्हा याला मीडियम फ्लेमवर 5 मिनटं परत शिजवून घेणार आहोत. तर इथं बघू शकता पिठलं जेवढं छान शिजेल तेवढं ते टेस्टी होतं. आता इथं पिठलं छान शिजलं आहे. गॅस आपण बंद केला आहे. आता आपण बनवणार आहे भाकरी. तर भाकरी बनवण्यासाठी इथं मी तवा गॅसवर ठेवला आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो केला आहे. लो फ्लेमवर तवा ठेवायचा आणि इथं पीठ आपण मळायला सुरुवात करायची. तर इथं मी ज्वारीचं पीठ 1 कप घेतलं आहे. आता ते पीठ आपण थोडं थोडं पाणी घालून छान असं मळून घेणार आहे. तर तुम्ही बघा इथं मस्त असं थोडं थोडं पाणी घालून मी छान असं पीठ मळून घेणार आहे. तर सुरुवातीला थोडंसं पाणी घालायचं आणि सगळं पाणी ह्या पिठाला चोडून घ्यायचं. सुरुवातीला थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि पीठ आपण थोडं थोडं भिजवायचं. तर इथं बघा लागल असं पाणी आपण घ्यायचं आहे थोडं थोडं करून. एकदम पाणी जास्त ओतायचं नाही. आता इथं मी थोडं थोडं पाणी करून गोळा मळायला चालू केलेला आहे. तर इथं आता परत एकदा मी थोडंसं पाणी घेऊन हे पीठ भिजवणार आहे. तर अशा प्रोसेसनं आपण 3 ते 4 वेळा पाणी घ्यायचं. एकदम पाणी टाकायचं नाही.
तर जर तुम्हाला त्या इथं गरज वाटली तर तुम्ही पुन्हा थोडंसं पाणी घेऊ शकता आणि भाकरीचं पीठ बनवू शकता. तर इथं आता असं आपण व्यवस्थित पीठ छान असं मळणार आहे. तर पीठ छान मळण्यासाठी इथं मी परातीचाच वापर केला आहे, कारण परातीमध्ये पीठ छान मळता येतं. तर बघा थोडं थोडं पाणी हाताला लावायचं आणि हा जो गोळा आपण बनवणार आहे तो अशा पद्धतीनं हाताचा जो तळवा आहे त्यांनी प्रेस करून हे पीठ आपण मळून घ्यायचं, म्हणजे जी भाकरी आहे ती मस्त सॉफ्ट आणि मऊ बनते. तर हे बघा असं पीठ आपण भाकरीचं मळायचं आहे. थोडं थोडं पाणी जर आवश्यकता वाटली तर घ्यायचं. तर पीठ आपलं इथं सॉफ्ट बनते. हे बघा आता आपण ह्याचा गोळा बनवणार आहे. तर सगळीकडं परातीमध्ये छान असं आपण हे पीठ फिरवून भिजवून घेणार आहोत. तर बघा एकदम सॉफ्ट पीठ झालं आहे. जर तुम्ही हाताच्या साह्यानं जर हाताचा पंजा जर ह्या पिठाला लावला आणि एकदम मस्त असं पीठ आपण हे व्यवस्थित भिजवलं तरच ते छान भिजतं. तर ही जी प्रोसेस आहे ती आपण एक 3 ते 4 मिनिट करणार आहोत. तर अशा प्रोसेसमध्ये आपण हे पीठ मळणार आहे. ते बघा जेवढं तुम्ही जास्त असं पीठ मळाल तेवढी तुमची भाकरी जी आहे ती एकदम सॉफ्ट आणि मस्त बनते. तर ह्या पद्धतीनं अगदी गावरान पद्धतीनं म्हणालात तरी चालेल अशी पीठ आपण मळवणार आहे. तर हे बघा किती सॉफ्ट पीठ इथं झालेलं आहे. आणि जे एक कप पीठ आपण घेतलं त्याच्यामध्ये मीडियम साईजच्या 2 भाकरी बनणार आहेत. तर आता अशा पद्धतीनं आपण हा उंडा बनवणार आहोत आणि खाली परातीमध्ये थोडंसं जास्त ज्वारीचं पीठ टाकायचं आणि त्याच्यावर हा उंडा ठेवायचा आणि आपल्या हाताच्या बोटांनी आणि तळव्यांनी छान अशी भाकरी आपण इथं बनवणार आहे. तर बघा मी बोटांनी छान अशी साईडनं सगळ्या प्रेस करते भाकरीच्या पिठाला, म्हणजे ते ॲटोमॅटिक गोल फिरतं पण आणि मोठी मोठी भाकरी आपली बनत जाते. तर तुम्हाला जर ही पद्धत जमत असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं पण भाकरी बनवू शकता. आपला एक हात साईडला ठेवायचा आणि एका हातानं हळूहळू भाकरी आपण थोडी थोडी फिरवत फिरवत आणि हाताचा जो तळवा आहे त्याने प्रेस करत आणि थोडं बोटांनी प्रेस करत करत थोडं थोडं गोल भाकरी फिरवायची. आणि बघा लास्टला मी इथं अगदी बोटांनी सेट करून घेते भाकरी, म्हणजे आपल्या ज्या कडा आहेत त्या जाड राहणार नाहीत. भाकरीच्या कडा कधी जाड नाही ठेवायच्या. भाकरी तुमची आतमध्ये थोडीशी जाड असती तरी चालेल, पण कडा ज्या आहेत त्या थोड्याशा आपल्याला पातळच पाहिजेत. तर बघा मस्त अशी आपली भाकरी इथं बनवलेली आहे, एकदम गोल झाली आहे. अशी हळूहळू आपण तिला साईडला घ्यायची परातीमध्ये आणि अशी आपण तिला उचलणार आहोत. बघा एक हात या साईडला लावला आहे आणि एका हातावर मी भाकरी इथं उचलली आहे. आता जेव्हा भाकरी आपण ह्याच्यामध्ये तव्यात टाकली तेव्हा आपण गॅसचा फ्लेम मोठा करणार आहोत आणि एक 2 ते 3 सेकंद झाली की आपण भाकरीला पाणी लावणार आहोत. इथं आता गॅसचा फ्लेम मोठा केला आहे. आता पाणी आपण भाकरीला सगळीकडे लावणार आहे. जर अशा पद्धतीनं तुम्हाला हातानं पाणी लावायला जमत नसेल तर तुम्ही एका कॉटनच्या कपड्याने सुद्धा पाणी लावू शकता. 2 ते 3 सेकंदानं पाणी पुन्हा जरा ड्राय झालं, सुकल्यासारखं वाटलं की भाकरी आपण उलटून घ्यायची. तर ही बघा मस्त आपली भाकरी तयार झाली आहे. गॅसचा फ्लेम इथं मोठाच ठेवायचा आपल्याला. आता 5 ते 10 मिनटानं आपली भाकरी जरा चेक करून घ्यायची. एक 5 ते 7 मिनटातच भाकरी आपली भाजली जाते. आता साईडनं थोडी कच्ची आहे त्यामुळं हाताने आपण थोडंसं बोटांनी प्रेस करून थोडीशी भाजून घेणार आहे. अशी भाकरी आपण गोल गोल डायरेक्शननं पूर्णपणे भाजून घेणार आहोत. तुम्ही बघा तर भाकरी भाजताना अगदी छान आणि अगदी व्यवस्थित भाकरी भाजायची. आता इथं भाकरी मी उलटून टाकली आहे. तर तुम्ही बघा किती छान आपली भाकरी इथं भाजली आहे. गॅसचा फ्लेम मी अजिबात बारीक केलेला नाही आहे किंवा स्लो केलेला नाही आहे. तर मस्त अशी टम आपली भाकरी फुगली आहे. जेवढं पीठ तुम्ही हाताने सॉफ्ट मळाल तेवढी भाकरी छान फुगतेसुद्धा आणि मऊसुद्धा होते. तर ह्या पद्धतीनं सुद्धा तव्यामध्ये आपण भाकरी भाजू शकतो. आणि दुसरी पद्धत तुम्हाला सांगते गॅसवर भाकरी कशी भाजायची. तर आपली ही भाकरी चेक करून घ्यायची छान अशी भाजली आहे की नाही. तर मस्त आपली भाकरी भाजलेली आहे. एक भाकरी आपली इथं तयार झाली आहे. आपण आता काढून घेणार आहोत आणि दुसरी भाकरी भाजणार आहे. तर इथं बघा मी आता दुसरी भाकरीसुद्धा बनवलेली आहे. तर ह्यालासुद्धा एक 2 ते 3 सेकंद झाले की आपण लगेचच पाणी लावून घ्यायचं आणि पाणी भाकरीवरचं थोडं ड्राय झालं की भाकरी आपण उलटून घ्यायची. तर इथं पाणी ड्राय झालं आहे आणि भाकरी मी इथं उलटणार आहे. तुम्ही बघा एकदम मस्त अशा पद्धतीनं भाकऱ्या जर तुम्ही बनवल्या तर त्या बनतात. आता एक 5 ते 7 मिनटानं आपण चेक करूया भाकरी आपली भाजली आहे की नाही. तर इथं भाकरी आपली भाजली आहे. थोडीशी साईडनं आपण भाजून घेऊयात. हे बघा
मस्त अशी आपण भाजून घ्यायची. आणि आता तुम्हाला सांगते, ही भाकरी आपण तव्यात नाही भाजणार, तर गॅसवर डायरेक्ट आपण अशा पद्धतीनं भाकरी भाजणार आहोत. तर अशी पद्धतसुद्धा भाकरी भाजायला आपण यूज करू शकतो. तुम्हाला जी योग्य पद्धत वाटेल किंवा जी सोपी पद्धत वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही भाकरी भाजू शकता. तर इथं मी एक 2-2, 3-3 सेकंद आपण भाकरी इथं गॅसवर ठेवायची आणि चेक करायची भाजली की नाही. आपली भाकरी पण तयार झाली आहे आणि आपलं पिठलं पण झालं आहे. आता ताट बनवतो आहे, त्याच्यामध्ये काकडी, कांदा, मस्त अशी गरम भाकरी, थोडासा भात आणि एकदम मस्त थंडगार दही, त्याचबरोबर गरम गरम छान असं पिठलं. इथं आपलं ताट तयार झालेलं आहे. इथं मी व्हाईट भात बनवलेला नाही आहे, तर थोडीशी मुगाची डाळ घालून मी इथं खिचडी बनवली अगदी साध्या पद्धतीनं. तर तुम्ही बघू शकता आपली आजची साधी आणि एकदम सिंपल झटपट थाळी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ती थाळी बघू शकता आणि रेसिपी नक्की ट्राय करू शकता. अगदी झटपट बनणारी आणि कमी वेळात बनणारी रेसिपी आहे. आणि पावसाचे दिवस आहेत आणि अशा पावसाच्या दिवसामध्ये जर तुम्हाला गरम गरम पिठलं भाकरी खायची असेल तर अशा पद्धतीनं ट्राय करा. नक्कीच तुमची रेसिपी छान बनेल. रेसिपी आवडला असेल तर प्लीज कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.